आज मी तुम्हाला पितृपक्षामध्ये कोणत्या भाज्या बनवल्या जातात यासाठी हा आज मी व्हिडिओ बनवला आहे। यापासून तुम्हाला माझी थोडीशी मदत मिळेल असे मला वाटते, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे। नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण पितृपक्षातील भाज्या बनवणार आहे। त्यासाठी मी या सर्व भाज्या चिरून आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे। मेथीची भाजी आहे, ती मी चिरून धुवून घेतली आहे। आणि भेंडी आहे, ही सुद्धा मी धुवून पुसून स्वच्छ घेतलेली आहे आणि चिरून घेतली आहे। पुसून घ्यायची म्हणजे चिकट होणार नाही। आणि डांगर आहे, हे सुद्धा मी कापून घेतलंय, याला लाल भोपळा म्हणतात। आणि गवारीची शेंग आहे, त्याची जी देठ आहे ती मी काढलेली नाही आणि ती निवडलेली सुद्धा नाही आहे, कारण आमच्याकडे ही भाजी अशीच बनवली जाते। पित्रामध्ये ही भाजी अशीच बनवली जाते, म्हणून अशी केली आहे मी ती। आणि हे जे आहे कारल्याला मी लिंबू आणि मीठ चोळून ठेवले, जेणेकरून ती कडू लागणार नाही, म्हणून मी ती साईडला ठेवली आहे। आणि बटाटे जे आहे ते आपण बारीक कापून घेतलेली आहे। शेंगदाण्याचा कूट आहे, तो मी जाडसर करून घेतलेला आहे। आणि हिरवी मिरची जी आहे ती आपण वाटण्यासाठी वापरणार आहे। आणि आपलं हे लसूण विरहित स्वयंपाक तयार करणार आहे आपण, त्यासाठी मी वाटण तयार करणार आहे। वाटण तयार करण्यासाठी आपण हिरवी मिरची घेतली, त्यामध्ये 2 ते 3 चमचे आपण जिरे घालणार आहे। आणि हे जे मिश्रण आहे आपण हे मिक्सरमध्ये दळून घेणार आहे। बघू शकता तुम्ही कसं आपलं हे वाटण तयार झालं आहे। थोडंसं बारीकसं करायचं आहे आपण, त्यात पाणी घालायचं नाही आहे। कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये आपण तेल टाकलं आहे। तेल टाकल्यानंतर आपण त्यामध्ये मोहरी जिरे घातली आहे आणि थोडंसं वाटण घातलं आहे। आपण सुरुवातीला मेथीची भाजी करून घेणार आहे। आता हे वाटण हे ते आपण मिक्स करून घेतलं आहे तेलामध्ये। मेथीची भाजी जी आहे ती आपण धुवून घेतलेली आहे। आता ती भाजी आपण यामध्ये टाकणार आहे। बघू शकता तुम्ही कशी भाजी टाकली। भाजीला आपण ही चांगली परतून घेणार आहे। परतून झाल्यानंतरच आपण यामध्ये मीठ घालणार आहे, जेणेकरून आपल्याला याचा मिठाचा अंदाज येईल। भाजी ज्यावेळेस परतली जाते त्यावेळी ती कमी होते आणि मग आपल्याला प्रमाण कळतं की मीठ किती टाकलं पाहिजे। आधी मीठ टाकायचं नाही आहे, आधी भाजी भरपूर असते, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण चुकतं। आता ही भाजी किती कमी झाली बघू शकता तुम्ही। छानसे अशी परतून घ्यायची। परतल्यानंतर त्या परतण्यामध्ये ते आपली शिजून जाते। बघू शकता तुम्ही चांगली शिजल्यासारखी वाटते ती। आणि त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेतलंय, ते मिक्स करून घ्यायचे आणि आपल्या मिठाला सुद्धा पाणी सुटणार आहे। आणि भाजी हिरवी राहावी म्हणून आपण नंतरून त्यामध्ये मीठ घातलंय। पालेभाजीला थोडं मीठ कमीच घालायचं आहे। भाजीला झाकण ठेवणार नाही आहे, जर झाकण ठेवलं की त्यातले जीवनसत्व ही निघून जातात, म्हणून आपण मेथी भाजीला आपण झाकण ठेवत नाही आहे। बघू शकता आपली ही भाजी अशी शिजली आहे आणि छानसा हिरवा कलर पण आला आहे। आणि शेंगदाण्याचा कूट घालणार आहे मी। 1 चमचाभर शेंगदाण्याचा जाडसर कूट घातला आहे। मी आधीच सांगितलं आहे की आपण जाड कूट करून घेतला आहे म्हणून। आता ही भाजी आपण वाटीमध्ये काढून घेणार आहे। आता एक भाजी तर आपली तयार झाली आहे। नंतर आपण आता दुसरी भाजी करून घेणार आहे। त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहे। 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे, थोडंसंच तेल घातलं आहे। तेल गरम झालं की त्यामध्ये आपण मोहरी घालणार आहे। अर्धा चमचा मोहरी घातली आहे। नंतर जिरे घातले आणि कढीपत्त्याची 2-4 पाने घातली। आणि जे आपल्या गवारीच्या शेंगा आहे त्या मी त्यामध्ये घातल्या आहे, त्या आपण त्यामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या आहे। लालसर होईपर्यंत चांगल्या आपण ह्या परतून घेणार आहे। बघू शकता तुम्ही कशा प्रकारे त्या परतता येते मी। यानंतर आपण यामध्ये वाटण घालणार आहे। अर्धा चमचा मी वाटण घातलं आहे।
असं वाटण त्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि नंतर थोडीशी हळद घातली आपण त्यामध्ये. हळद सुद्धा मिक्स करून घ्यायची, शेंगांना आपला कलर येतोय. यामध्ये थोडा हिंग पण घातलाय आपण. हिंगाने पण त्या शेंगांची टेस्ट छान येते. आता हे परतून घेणार आहे आपण छान. चवीनुसार मीठ घालणार आहे आणि मिठाचं पाणी होणार आहेत आपल्या. त्यातच हे शेंगा शिजून जाणार आहे. आता आपण त्यावर झाकण ठेवणार आहे. 5-1 मिनिटामध्ये आपल्या शेंगा शिजून झाल्या आहे. बघू शकता तुम्ही आपल्या शेंगा कशा शिजल्या आहे. आपण त्यावर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. 1 चमचाभर मी शेंगदाण्याचा कूट घातला आहे. हे शेंगा अशा खायला पण खूप छान लागतात. बघू शकता तुम्ही. ही भाजी पण आपली तयार झाली आहे. ही आता मी वाटीमध्ये काढून घेणार आहे. संपूर्ण भाजी तयार झाली. आता आपण दुसरी भाजी करून घेणार आहे. त्यासाठी आपण कढईमध्ये तेल घातलंय. तेल गरम झालंय की आपण त्यामध्ये मोहरी घालणार आहे. अर्धा चमचा मोहरी घातली आपण. मोहरी चांगली तडतडली. नंतर जिरे घातले. नंतर आपण कारले घातले त्यामध्ये. कारले असेच आपण परतून देणार आहे. चांगले लालसर झाले की लगेच त्याला ते शिजतात. आणि जे कारले आहेत ते मी कोवळी कारली घेतली आहेत, त्यामुळे ती लवकरच शिजणार आहेत. नुसती परतल्यानंतर सुद्धा ती शिजतात. आता त्यामध्ये आपण लाल मिरची पावडर घालणार आहे, कारण लाल मिरची पावडरच छान लागते त्यामध्ये. त्यामुळे मी लाल मिरची पावडर घातली. धना पावडर सुद्धा घालायची आहे, जेणेकरून त्याचा कडूसरपणा अजून कमी होतो, म्हणून आपण धना पावडर घातली त्यामध्ये. आपण हे मिक्स करून घेणार आहे. थोडासा हिंग सुद्धा घातला आहे. बघू शकता तुम्ही आपली ही भाजी तयारच झाली. आपण कोथिंबीर पण टाकून घेतली थोडी. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घातलाय. 1 चमचाभर शेंगदाण्याचा कूट घातलाय मी. 1 ते 1.5 चमचा घालायचा आहे. जाडसर कूट असल्यामुळे त्याने अजूनच टेस्ट छान येणार आहे. हे बघा आपलं हे कारलं शिजलंय. नुसतं वाफेवर आणि परतल्यानंतरच हेच लगेच शिजून जातं. हे आपलं कारलं तयार झालंय. हे सुद्धा मी वाटीत काढून घेते. संपूर्ण अशी भाजी ही तयार झाली आहे. आता दुसरी भाजी करून घेऊया परत. त्यामध्ये आपण तेल टाकलंय. परत आपण मोहरी टाकणार आहे. नंतरून आपण जिरे घालणार आहे. जिरे आणि मोहरी चांगली तडल्यानंतर लाल भोपळा आपण घालून घेणार आहे. डांगर चांगला असं परतून द्यायचं आहे. भाजी ही छान परतून द्यायची, म्हणजे झटपट होते. त्यामध्ये आपण वाटण घातलं 1 चमचाभर. ते पण आपण चांगलं परतून देणार आहे. त्यानंतर आपण हळद घातली, धना पावडर घातली. मिक्स करून घ्यायची संपूर्ण भाजी. भाजीला लागेल असं मिक्स करून घेतले. आपलं डांगर सुद्धा नुसतं वाफेवर होणार आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे. नंतर ना आपण त्यामध्ये गूळ घालणार आहे. गूळ घातला की
गुळाचं आणि मिठाचं पाणी होईल आणि डांगरचं पण पाणी होतं ते त्यातच शिजून जाणार आहे. नुसती वाफेवरच ही भाजी शिजणार आहे. थोडासा हिंग सुद्धा घालायचा आहे आपल्याला याला. संपूर्ण मिक्स करून आपण यावरती झाकण ठेवणार आहे. नंतर आपली लगेच भाजी वाफेवर ही शिजून झाली. बघू शकता आपण त्यामध्ये दाण्याचा कूट घालणार आहे. 1 ते 2 चमचे दाण्याचा कूट घातला आहे. कोथिंबीर आपण घालून घ्यायची. खूप छान अशी भाजी तयार झाली आपली. यामध्ये तुम्ही ओल्या खोबऱ्याचा किस सुद्धा टाकू शकता. बघू शकता तुम्ही भाजी किती छान झाली आपली. आता परत आपण तेल टाकून दुसरी भाजी बनवून घेणार आहे. तेल गरम होऊन द्यायचं चांगलं. त्यानंतर आपण मोहरी घातली, त्यामध्ये जिरे घातले, कढीपत्त्याची पाने घातली, आणि आपण जी बटाटे कापून घेतली होती ती बटाटे आपण यामध्ये घालणार आहे. बघू शकता संपूर्ण बटाटे मी यामध्ये घातली. ती आपण परतून घेणार आहे चांगली. आणि नंतर त्यामध्ये आपण वाटण केलेलं आहे ते 1 चमचाभर वाटण मी त्यामध्ये घातलं आहे. ते सुद्धा आपण यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपण लाल मिरची पावडर घालणार आहे. थोडीशी धना पावडर घातली, थोडीशी हळद घातली, आणि बाकीचे सुद्धा तुम्ही अजून मसाले घालायचे असतील तर तुम्ही ते घालू शकता. त्याने ही बटाट्याची भाजी चविष्ट होते. आणि चवीनुसार मीठ घातलंय. मसाले हे पूर्ण मिक्स करून घेतले आपण. संपूर्ण भाजी हलवून बघायची कसं बटाट्याला मसाला लागलाय आपला सगळा. आणि आपण थोडंसं पाणी घालून वाफ देऊन घेणार आहे भाजीला. नंतरून आपली भाजी ही वाफेवरच पाणी टाकून शिजून झाली आहे. आणि त्यानंतर मी त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातलाय. आपली ही भाजी शिजली आहे. पुन्हा आपण थोडंसं झाकून ठेवणार आहे. आता वाफ काढून घेऊन आपली ही भाजी तयार झाली. ही सुद्धा आपण वाटीमध्ये काढून घेणार आहे. बघू शकता किती छान दिसते ही भाजी आपली. आता आपण कढईमध्ये तेल घालून घेणार आहे. आपली ही शेवटची भाजी राहिलेली आहे भेंडीची. त्यामध्ये आपण मोहरी घालणार आहे, जिरे घालणार आहे, आणि भेंडी जी आहे ती आपण यामध्ये घालून घेणार आहे. भेंडी आपण परतून घेणार आहे. भेंडी सुद्धा आपली आपण तिला झाकण न ठेवताच भेंडी आपली ही शिजवणार आहे आपण. वाटण जे केलेलं आहे ते घातलंय, मिक्स करून घेतलं. हळद घातली आणि थोडासा हिंग सुद्धा घातलाय आपण त्यामध्ये. आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहे आणि चवीनुसार मीठ घातलंय. नंतर आपण दाण्यांचा कूट टाकलाय. दाण्याचा कूट आपण त्यामध्ये चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. बघा आपली ही भाजी तयार झाली आहे. भेंडीची भाजी तयार झाली आहे. न झाकण ठेवता ती चिकट सुद्धा झालेली नाही. बघू शकता तुम्ही. बघू शकता आपण कशा ह्या भाज्या तयार केल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.